अंधाराचा फायदा घेऊन महिलेचा विनयभंग करून जखमी करणाऱ्या सराय आरोपीला अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष 1 यांना यश मिळालं. तरुणीवर हल्ला करणाऱ्या 33 वर्षीय इसमाला पोलिसांनी सोमवारी बोरिवली वेस्ट परिसरातून ताब्यात घेतलंय. त्याच्यावर नवखर पोलीस ठाण्यात कलम 74, 75, 76, 78, 118(1) आणि 115 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 23 जुलै रोजी रात्री 11 दरम्यान तरुणी कामावरून घरी येत असताना एका अज्ञात इसमानं तिचा पाठलाग करत भर रस्त्यात तिची छेड काढली. तरुणीने स्वतःच्या बचाव करता विरोध केल्यानं तिला मारहाण करत ब्लेडने वार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी नवखर पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत 25 जुलैला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार समांतर तपास गुन्हे शाखा 1 यांच्यामार्फत करण्यात येत होता. घटनास्थळाहून मिळालेले सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदार यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार सदर इसम बोरिवली परिसरात राहत असल्याची माहिती मिळताच त्याला घटनास्थळी जात दीपक माळी याला ताब्यात घेण्यात आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली. शहरातील महिलांकडून सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी करण्यात येत आहे.